श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558 6376। आपला एखादा दिवस, त्या दिवसाला आपण समाजाला काहीतरी, लोकांना काहीतरी द्यायची सवय आपण करायची आणि ह्या हेतूने हा एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी सन्माननीय सरपंच साहेब यांच्या माध्यमातून होतो आहे। वया वाटप आपण करतो आहे, काही ठिकाणी छत्र्या वाटप आहेत, आमचे अमित जे आहेत त्यांच्या माध्यमातून पॅडचं वाटप होत आहे। तर अशा पद्धतीच्या कार्यक्रमांमधून, हा सामाजिक कार्यक्रमातून आपण वाढदिवस साजरा करण्याच्या साहेबांच्या सूचना होत्या आणि तशा पद्धतीने संपूर्ण जिल्हाभर आज असे विविध उपक्रम होत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण आज या भोगलेवाडच्या शाळेमध्ये या ठिकाणी उपस्थित आहोत। तर विद्यार्थी मित्रांनो, खरं तर कार्यक्रमाचं फक्त निमित्त आहे, पण ह्या निमित्ताच्या माध्यमातून आपण लोकांची, जनतेची, म्हणजे अंत्योदयापर्यंत लोकांची, ज्या शेवटच्या घटकापर्यंत आपण सेवा करण्यासाठी आपण निमित्त म्हणून आज हा आमदार साहेबांच्या वाढदिवसाचा दिवस औचित्य आपण साधतोय आणि त्या माध्यमातून हे सर्व कार्यक्रम आपण करतोय। त्यामुळे मी तुमच्या वतीने, सर्व माझ्या ह्या बालमित्रांच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने, आमच्या लाडके नेते, आमचे हिंदुत्वाचा प्रखर आवाज, ज्यांचा मला वाटतं तुम्ही सर्व मोठ्या माता भगिनी बघत असाल, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती ज्यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांचं ख्याती आहे, असे आम्हाला लाभले तर खरं तर आम्ही त्याचं भाग्य समजतो। तर अशा आमच्या नेत्याचा आज वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना आपण खूप खूप शुभेच्छा देऊया। त्यांना चांगलं समाजाचे काम हो, हिंदुत्वासाठी त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात जे काही काम करतायत त्यांना ताकद मिळो, हीच प्रार्थना या ठिकाणी आपण सर्व आपल्या ग्रामस्थ, ग्रामदेवत असेल, आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचे चरणी, पण मी तशीच प्रार्थना करतो की त्यांना अशीच ताकद मिळो आणि आपल्याकडून असंच मोठं काम होत राहो, या निमित्ताने प्रार्थना करूया आणि वाढदिवसाला त्यांना आपण शुभेच्छा देऊया। नमस्कार, माझं नाव विशाल विजय राणे, उपाध्यक्ष चारकोप विधानसभा धानकवाडी मंडळ मुंबई आणि चापेड माझं गाव। आज आमच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व आणि महाराष्ट्राचा हिंदुत्वाचा बुलंद आवाज म्हणून ज्यांची ख्याती आहे, आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या त्यांच्या ज्या टीममधले सगळ्यात आवडते मंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेबांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने आज चापेड गावामधील शाळांमध्ये या लहान लहान विद्यार्थ्यांना आपण पॅडचं वाटप, छत्री आणि शालेय साहित्याचं वाटप केलं। खरोखरच हे सगळं वाटप करण्यामागे आमचे गावचे सरपंच साहिल पांचाळ असतील, उपसरपंच महेश राणे असतील, सर्व ग्रामस्थ असतील, हे तर होतेच, परंतु याच्यामध्ये सर्वात मोठा हातभार होता तो आमच्या जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय संदीपजी साटम आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष माननीय अमित साटम यांचा याच्यामध्ये मोठा हातभार होता। ज्या पद्धतीने आमचे राणेसाहेब यांनी सांगितलं होतं की माझा वाढदिवस शाळांमध्ये शालेय साहित्य वाटून, समाज उपयोगी वस्तू वाटून करा, त्याच धर्तीवरती आज चापेड गावातील सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत हा उपक्रम साजरा केला। पुन्हा एकदा चापेड गावाच्या वतीने, चापेड ग्रामपंचायतच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आदरणीय नितेशजी राणेसाहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा। धन्यवाद। आज 23 जून अगदी सगळ्यांच्या आवडीचा आणि खास असा दिवस आहे। आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांचा वाढदिवस होता आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने
आज आपण आहोत चापेड गावठण इथे शाळेत आहोत। याच्या अगोदर काही एक अर्धा तासापूर्वी चापेड भोगलेवाडी इथे देखील हा कार्यक्रम झाला। तर या स्तुत्य कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या दिवसात शाळेतील सर्व मुलांना वह्यांचं वाटप करण्यात आलं। त्याचप्रमाणे मुलांसाठी पॅडचं सुद्धा वाटप करण्यात आलं आणि छत्र्यांचं वाटप करण्यात आलं। एकंदर पाहता हा खरंच कार्यक्रम अतिशय छान झाला। सन्माननीय राणेसाहेबांनी सुरुवातीला जाहीर केलं होतं की हा माझा वाढदिवस मी तसा साजरा करणार नाही आहे, कारण महाराष्ट्राची एकंदर परिस्थिती बघता आणि एकंदर जर वातावरण बघता सगळीकडे म्हणजे पाऊस नव्हता आणि शेतकऱ्यांमध्ये सुद्धा काही प्रमाणात समाधान नव्हतं आणि त्यासाठीच साहेबांनी असाही निर्णय घेतला होता की यावेळी मी माझा वैयक्तिक वाढदिवस साजरा करणार नाही। परंतु त्या साहेबांच्या अशा सूचना होत्या की आपण शैक्षणिक साहित्य शाळेमध्ये पूर्ण जिल्हाभर वाटप करण्याचं जे मानस होतं आणि त्या पद्धतीने हे पूर्णपणे साकार झालेलं आहे आणि खूप छान अशा पद्धतीने हा कार्यक्रम आज करण्यात आला। या कार्यक्रमासाठी आपल्या देवगड तालुक्याचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सरचिटणीस सन्माननीय संदीपजी साटम साहेब हे उपस्थित राहिले। त्याचप्रमाणे युवा मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय अमितजी साटम हे देखील इथे उपस्थित राहिले आणि त्याचप्रमाणे आपल्या गावचे सरपंच सन्माननीय साहिल पांचाळ आणि तसेच पालक आणि सर्वच ग्रामस्थ इथे उपस्थित राहिलेत आणि खूप छान असा कार्यक्रम आयोजित केला होता आणि तो चांगल्या पद्धतीने पार पडला। पुन्हा या कार्यक्रमाच्या औचित्य साधून मी पूर्ण गावाच्या वतीने, संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आणि संपूर्ण ग्रामपंचायत टीमच्या वतीने सन्माननीय नितेशजी राणेसाहेब यांना खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो। त्यांना उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारची आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो। धन्यवाद। नमस्कार, मी साहिल मंगेश पांचाळ, सरपंच ग्रामपंचायत चापेड। आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे तथा महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देताना हे सांगू इच्छितो की आपण आपल्या गावामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य म्हणजेच वही आणि पॅड तसेच पावसाळी छत्र्यांचे वाटप आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केलेले आहे।